राज्याचे आदिवासी विकास मंत्री डॉ. विजय कुमार गावित यांच्या हस्ते नंदुरबार मध्ये आज तब्बल 4 विभागाच्या इमारतींच्या पायाभरणी कामांचा शुभारंभ करण्यात आला. नंदुरबार शहरात जिल्हा रुग्णालय आवारातील 100 खाटांचे माता व बाल संगोपन रुग्णालय, अनुसूचित जमाती जात प्रमाणपत्र समिती कार्यालय, सहायक आयुक्त अन्न व औषध प्रशासन कार्यालय व सार्वजनिक बांधकाम विभागाच्या इमारतीच्या पायाभरणी कार्यक्रमाचा शुभारंभ आज डॉ. विजय कुमार गावित यांच्या हस्ते करण्यात आला. या सर्व इमारती दर्जेदार आणि नंदुरबारच्या सौंदर्यात भर घालणाऱ्या ठरतील असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. यावेळी जिल्हा परिषदेच्या अध्यक्षा डॉ. सुप्रिया गावित, खासदार डॉ. हिना गावित, आमदार आमशा पाडवी, जिल्हा परिषदेचे उपाध्यक्ष सुहास नाईक, जिल्हा परिषदेच्या सभापती हेमलता शितोळे यांच्यासह विविध विभागातील अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते. माझ्यासाठी हा एक अत्यंत आनंदाचा क्षण आहे, कारण नंदुरबार जिल्ह्याचं नेहमीच नाव कुपोषण, माता मृत्यू, बाल मृत्यू या विषयांमध्ये येत असायचं. ज्या वेळेस पहिल्यांदा मी या जिल्ह्याची खासदार झाली आणि स्वतः डॉक्टर असल्यामुळे आरोग्याच्या क्षेत्रामध्ये आपल्या जिल्ह्यामध्ये चांगलं काम कसं करता येईल, कुठल्या कुठल्या उणीव आहे आणि काय आपण केलं पाहिजे. आज जेव्हा आपण मॅल न्यूट्रिशनचे वारंवार ऐकतो, कुपोषणाचं वारंवार ऐकतो, तर कुठे ना कुठे आपल्या जिल्ह्यातल्या मातांचं आरोग्याकडेही आपण तेवढंच लक्ष दिलं पाहिजे. अनिमिया ही तेवढाच महत्वाचा विषय आहे आणि हे सर्व पाहता आपल्या जिल्ह्यामध्ये आरोग्य सुविधा कशा वाढवता येतील यासाठी मी निवडून आल्यापासून सातत्यानं माझा पाठपुरावा केंद्र सरकारकडे वेगवेगळ्या विषयांना घेऊन 2.5 वर्षात नंदुरबार जिल्ह्यातले 2 अत्यंत महत्वाचे आरोग्याशी संबंधित प्रकल्प आपल्या जिल्ह्यात मंजूर झाले. एक म्हणजे मेडिकल कॉलेज, जे अनेक वर्षांपासूनचं आपल्या जिल्ह्याचं स्वप्न होतं, आणि दुसरं ही MCH विंग, मदर अँड चाइल्ड हॉस्पिटल. ही MCH विंग आज मला सांगायला आनंद वाटतो की अनेक महिला रुग्णालय यापूर्वी सुद्धा महाराष्ट्रात आणि देशभरात झालेले, पण ही जी MCH विंग या ठिकाणी आपण बनवत आहोत ही अत्यंत स्टँडर्ड अशी MCH विंग या ठिकाणी होणार आहे, जे ऑल इंडिया इन्स्टिट्यूट मेडिकल सायन्सेसचं आपण बोलतो, जे भारतातलं आरोग्यातलं सगळ्यात एपेक्स इन्स्टिट्यूट आहे. तिथे ज्या सोयी सुविधा आरोग्याच्या क्षेत्रात आणि महिलांसाठी आणि MCH साठी ज्या आहे त्या स्टँडर्डचं काम या ठिकाणी होणार आहे आणि तशाच मॉडेलचं हे MCH विंग होणार आहे, हे आपल्या सगळ्यांसाठी एक अत्यंत आनंदाची बाब आहे. याची सातत्यानं चर्चा होते, ती चर्चा आपल्याला कशी थांबवता येईल या दृष्टिकोनातून आम्ही सातत्यानं प्रयत्न करतोय. मी राजकारणात आलो त्यावेळेला मला वाटायचं की आरोग्याच्या सुविधा आपल्याला उपलब्ध करून दिल्या पाहिजे. या जनतेच्या आशीर्वादानं मी सुरुवातीला आरोग्य राज्यमंत्री झालो. त्यावेळेला आम्ही या ठिकाणी सिव्हिल हॉस्पिटल व्हावं म्हणून आम्ही प्रयत्न केला, सिव्हिल हॉस्पिटल आम्ही मंजुरी दिली. त्यावेळेला नवसंजीवनी नावाची योजना आम्ही तयार केली की ज्याच्या माध्यमातून ज्या गोष्टी कुपोषण नष्ट करण्यासाठी लागतात त्या तयार करून फ्रेमवर्क करून कोऑर्डिनेशनने कसं राबवता येईल आणि म्हणून त्याची सुरुवात आम्ही केली. मग त्याच्यामध्ये मोबाईल हॉस्पिटल्स होते आणि वेगवेगळ्या योजनांच्या माध्यमातून सप्लिमेंट कसं करता येईल, फूड सप्लिमेंट असेल, बाकीच्या मेडिसिनचं असेल, या सर्व गोष्टी मोठ्या प्रमाणामध्ये कसे देता येईल आम्ही त्याचा प्रयत्न केला. आम्ही धडगावला सुरू केलं, जिथे जिथे संधी मिळाली तिथे जितके काही हॉस्पिटल स्ट्रक्चर उभं करता येईल त्या ठिकाणी मनुष्यबळ देता येईल या दृष्टिकोनातून आम्ही प्रयत्न केले. नंतर जेव्हा जेव्हा वेगळे वेगळे डिपार्टमेंट माझ्याकडे आले त्यावेळेला माझ्या डिपार्टमेंटचा फायदा मी करून घेत असताना माझ्याकडे जे काही मंत्री सांगायचे हे इन्फ्रास्ट्रक्चर आम्हाला द्या साहेब ते द्या, मी सांगायचो त्यांच्या खात्यामध्ये
आरोग्य मंत्री असेल किंवा इतर खाते त्यांना सांगायचं मला माझ्या जिल्ह्यात हे देत असेल तर तुलाही देतो आणि अशा पद्धतीने हे सर्व मी उभं केलं आपण. त्याच्यानंतर आम्ही जिल्हा निर्माण केला, जिल्हा निर्माण केला त्यांना सांगितलं हा जिल्हा मध्य प्रदेश गुजरातच्या बॉर्डरवर आहे याचा जर खरोखर विकास व्हायचा असेल तर तुम्ही पहिल्याने हा जिल्हा निर्माण करा आणि जिल्हा निर्माण करून व्यवस्थित लक्ष देऊन त्याची डेव्हलपमेंट करा. आपण हा जिल्हा निर्माण केला आणि सर्वात चांगली गोष्ट ही होती की या देशामध्ये ज्या स्पीडने जिल्हे झाले त्याच्यापेक्षा आम्ही 100 स्पीडने या जिल्ह्याची डेव्हलपमेंट सुरू केली, तिथलं इन्फ्रास्ट्रक्चर उभं केलं आणि सातत्यानं देवाण घेवाण संधी मिळाली या सर्व गोष्टी करत गेलो.